संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। साठी चांगली गोष्ट नाही आहे आणि त्यामुळे या महिलांचं उपोषण सुटणं गरजेचं आहे। अशा पद्धतीची आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांना आम्ही सांगितलं की ठोस तुम्ही असं आम्हाला काही आश्वासन दिलं तर ह्या उपोषणकर्त्या स्टॉल धारकांची आम्ही समजूत काढू आणि उपोषण मागे घेण्याचा आम्ही प्रयत्न करू। या अधिकाऱ्याने अडचण होती की यांचे वरचे वरिष्ठ अधिकारी आता ओरसमध्ये असतील, कणकवलीमध्ये असतील, तहसीलदार साहेब इथं नाहीत, परंतु मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे सगळे अधिकारी नव्या दमाचे UPSC MPSC करून आलेले हे जे अधिकारी आहेत ते खूप अधिकारी चांगले आहेत आणि त्यांनी सांगितलं की त्या महिलांच्या समोरून ऑफिसमध्ये येताना आम्हाला सुद्धा काय योग्य वाटत नाही आणि म्हणून आम्ही तुम्हाला उद्यापासून जो महसूल विभागाचा संपाचा संप सुरू होतोय आणि त्या संपामुळे हे उपोषण तुम्ही स्थगित करा। महसूल विभागाचा संपाचा कालावधी संपल्यानंतर तुमच्यावर जो काय अन्याय झाला असेल तो शासनाकडे पाठपुरावा करू, कलेक्टरकडे पाठपुरावा करू, प्रांताकडे पाठपुरावा करू आणि तुमच्यावर झालेल्या अन्यायाची बाजू आपण समजून घेऊ, तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करू असं या अधिकाऱ्यांनी सांगितलं। आणि मग आम्ही त्यांना विनंती केलं की साहेब हे जे तुम्ही सांगणार आहात तेच 2 ओळीमध्ये लिहून दिलात तर अधिक चांगलं होईल आणि अशा तऱ्हेची रिक्वेस्ट केल्यानंतर, विनंती केल्यानंतर या तिन्ही अधिकाऱ्यांनी आपल्याला लेखी स्वरूपाचं आश्वासन देण्याचंही मान्य केलेलं आहे। मी ह्या तिन्ही अधिकाऱ्यांचं वैभववाडी तालुक्यातील आपले सर्व स्टॉल धारकांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो। आणि आजचं हे उपोषण आहे, हे उपोषण तहसीलदार साहेब, या ठिकाणी दिग्विजय पाटील साहेब, आदरणीय यमगर साहेब हे 2 शब्द बोलतील अशी मी त्यांना या उपोषणाच्या दरम्यान महिलांना तुम्ही आपण मार्गदर्शन करावं अशी मी आपल्याला विनंती करतो। सर्वांना नमस्कार। आपल्याला सगळ्या महिला भगिनी, सगळे नगरपंचायतीचे आपले सगळं ग्रामस्थ, तर आज आपल्या इथं तहसीलदार साहेब आज उपलब्ध नाहीत काही कारणास्तव, पण त्यांच्या वतीने आज आम्ही इथं तुमच्यासमोर उभं आहे आणि त्यांच्या वतीनं आम्ही इथं बोलतो। ते आज इथं नसले तरी त्यांना तुमची परिस्थिती आज माहीत आहे आणि उद्या होणाऱ्या संपाच्या अनुषंगाने उद्यापासून तुम्हाला त्रास होऊ नये यामुळे आजच्या दिवसात आपण हा संप आज मिटवावा यासाठी प्रयत्न करण्याचे त्यांनी आज ठरवलं होतं। तर जसं आपल्या चर्चा झाली त्या अनुषंगाने जेव्हा उद्यापासून संप महसूल कर्मचाऱ्यांचा आणि इतर कर्मचाऱ्यांचा जेव्हा संपेल तेव्हा शक्य तितक्या लवकर, जसं आपण लेखी दिलेलं आहे तसं शक्य तितक्या लवकर आपण वरिष्ठ कार्यालयाकडे या गोष्टीचा पाठपुरावा करू आणि तुम्हाला शक्य तितक्या लवकर न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू। तर या ठिकाणी आता हे आपल्या तहसील कार्यालयाचे अधिकारी आहेत ते उपोषण करताना सरबत देतील आणि आपलं उपोषण विनायक वावरे, उपाध्यक्ष वैभववाडी। सरांचा माझा आणि तहसीलदार साहेबांचा दुपारीच विषय झाला होता, मी त्यांना स्वतः फोन केला होता आणि आमचं रोज येणं जाणं या रोडनं त्याचा रस्ता चालू आहे। आमच्या महिला बहिणी रस्त्याची धुळका तिथं उपोषण करत बसलेत, त्यातून आम्ही येतो जातो बघतो, ऑफिसचं काम चालू असतं आमचं, तरी देखील इथं बसून जे तुम्ही तुमचा जो एकजुटी दाखवली त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं आभार मानतो। आणि मी तहसीलदार साहेबांनी मगाशी सांगितलं होतं की तहसीलदार साहेब यशोदाला त्यांचे ट्रेनिंग असल्यामुळे तिकडे गेले असल्यामुळे सरांना आम्ही विनंती केली की तुम्ही सर आल्यानंतर आपण काय असेल ते बघू, पण उद्यापासून आपला संप चालू होणार आहे। ह्या संपामध्ये कुठलीही ह्या आपल्या जे ठोकेधारक असतील किंवा आपले जे उपोषणकर्ते असतील यांना कुठलाही अडचण येऊ नये म्हणून त्यांच्यासाठी काय ते प्रयत्न करायला पाहिजे। त्या प्रयत्नामध्ये यमगर सरांनी अतिशय पराकाष्ठा घेऊन आज आपल्याला जे निवेदन दिलं किंवा जे पत्र दिलं त्या पत्राच्या अनुषंगाने पुढील कारवाई होईल आणि या कारवाईच्या अनुषंगाने पुढील जो काय असेल तो प्रशासनाच्या वतीनं निर्णय घेतला जाईल।
तरी सर्वांना माझी विनंती आहे, तुम्ही आज जो निर्णय घेतला त्याबद्दल प्रशासनाच्या वतीनं मी सर्वांचा धन्यवाद मानतो. कारण आज आपल्या ज्या महिला बसल्यात त्या महिला म्हणजे आपल्या घराचे कुटुंब प्रमुख आहेत आणि त्या कुटुंब प्रमुखांना सांभाळून इथं बसल्यात त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. आणि इथून पुढे जे काय अडचण वाटली तर प्रशासन आपल्याला वेळोवेळी मदत करेल आणि मदत करून तुम्हाला कुठल्याही प्रकारे अडचण येणार नाही याची आम्ही प्रशासनाने दक्षता घेतो. त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो. तर या ठिकाणी आपल्या तहसील कार्यालयाचे हे सर्व अधिकारी या ठिकाणी आले, त्यांनी आपली सहानुभूती आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचा आभार मानतो. त्याचप्रमाणे आपण सर्वांनी गेले 2-3 दिवस सांगितलं की वैभववाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आणि त्यांचे सर्व कर्मचारी यांनी सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं. त्याबद्दल स्टॉल धारकांच्या वतीनं वैभववाडी तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आणि त्यांचे सहकारी यांचंही या ठिकाणी मी आभार मानतो. त्याचप्रमाणे स्टॉल धारकांचा हा जो लढा आहे तो शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम निपक्ष निर्भीडपणे पोहोचवण्याचं काम वैभववाडी तालुक्याच्या पत्रकारांनी केलेलं आहे. त्याबद्दल सुद्धा आपण सातत्यानं बोलत आहात. मी या ठिकाणी वैभववाडी तालुक्यातील सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून आपल्या स्टॉल धारकांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे वैद्यकीय ग्रामीण रुग्णालयाचे सर्व डॉक्टर असतील, त्यांचे कर्मचारी असतील, यांनी सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं. त्यांचंही या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुमची कायदेशीर बाजू सांभाळणारे वकील ॲडव्होकेट प्रताप सुतार साहेब यांचंही आभार व्यक्त करतो. आणि आजचं हे उपोषण सोडवण्यासाठी माझ्यासह शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय मंगेशजी लोके यांनी सुद्धा पाठपुरावा केला आणि प्रयत्न केला. त्याबद्दल तुमच्या सर्वांच्या वतीनं मंगेशजी लोके यांचाही आभार व्यक्त करतो. नाव घ्या ना. त्यानंतर या नगर परिषदेचे नगरसेवक आमचे मित्र आदरणीय बंडू सावंत यांचे या ठिकाणी आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे स्वप्नील रावराणे यांचेही आभार व्यक्त करतो. सर्व स्टॉल धारकांनी एकजूट आपली दाखवली त्याबद्दल आपल्या सर्वांचेही आभार व्यक्त करतो. आणि यानंतर आता यमगर साहेब हे सरबत देऊन आधी पत्र देऊन दे साहेब आणि पत्र देण्याच्या अगोदर तुमच्या समोर त्या पत्राचं वाचन होऊन दे. पत्र आणलं काय? आणलं. पत्राचं वाचन होऊन नंतर मग आपण जे उपोषण करते त्यांना पत्र देऊया. हे बघा, तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी वैभववाडी यांचे कार्यालय, मुख्य प्रशासकीय इमारत, तळमजला, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. प्रति महिला स्टॉल धारक संघटना वाभे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. विषय उपोषण करत असलेबाबत उपरोक्त विषयान्वये आपण तहसीलदार कार्यालयासमोर नगरपंचायत वाभे वैभववाडी हद्दीतील स्टॉल बाबत उपोषण सुरू केलेले आहे. याबाबत आपले सोबत मुख्याधिकारी नगरपंचायत वाभे वैभववाडी यांचे समक्ष चर्चा करण्यात आलेली आहे. त्यास अनुसरून कळवण्यात येते की आपले विषयांकित प्रकरणी आपणाकडून प्राप्त अर्ज व संबंधित माहितीच्या अनुषंगाने वरिष्ठ कार्यालयास आपला अर्ज अवलोकनार्थ सादर करून सदर प्रकरणी लवकरात लवकर मार्गदर्शन मागवण्यात येत आहे. तरी आपण आपले उपोषण स्थगित करावे ही विनंती तहसीलदार वैभववाडी करिता. अशा पद्धतीचं त्याने आपल्याला उपोषण स्थगित करण्यासाठी हे पत्र दिलेलं आहे. उपोषणकर्त्यांपैकी 2-3 महिलांनी उभं राहून हे पत्र स्वीकारावं त्या 6 अशी महिला विनंती करतो. 6 महिला या या त्यांची फोटोग्राफी होती जरा मागे. बाकी सर ओके नारी शक्तीचा जोरात आणखी दुसऱ्यांदा स्टॉल धारकांना न्याय मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. स्टॉल धारकांना न्याय मिळालाच पाहिजे. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? स्टॉल आमच्या हक्काचे. अरे स्टॉल आमच्या हक्काचे.
सरबत देताना घ्या फोटो. सरबत द्या. अजून एकदा हे का कोंडाक लावा. त्या प्रशासकाने आम्हाला उशिरा का होईना आज 6 दिवसानंतर आम्हाला असा अन्याय झालेल्या महिलांवर न्याय मिळवून या शासनाचा तहसीलदार कार्यालयाचा आम्ही आभारी आहोत. तरी सुद्धा या महानगरपालिकेने आम्हाला रस्त्यावर आणलं. त्यांचा मात्र निषेध नगरपालिकेचा आणि तरी देखील आम्ही स्टॉल लावल्याशिवाय राहणार. मॅडम, आज आता तुम्ही उपोषण मागे घेतलं, नेमकं प्रशासनाकडून काय आश्वासन मिळालंय आणि त्यानंतर तुमची भूमिका काय असणार आहे? प्रशासकाने आम्हाला म्हणजे सहानुभूतीचं अगदी याचा निर्णय दिलाय की आम्ही तुम्हाला हा प्रशासनाचा संप संपल्यानंतर तुम्हाला जे काय आहे माहिती ते आम्ही तात्काळ तुम्हाला माहिती पुरवू या अपेक्षेवर आम्ही उपोषण स्थगित ठेवले. यापुढे जर आम्हाला माहिती न मिळाल्यास आमचं आंदोलन चालूच राहील. आम्ही आमच्या हक्काची जागा मिळवणारच. यानंतरचं आंदोलन किंवा यानंतरचं उपोषण कुठे असेल, कोणाविरोधात असेल, नेमकं काय? यानंतरचं आमचं उपोषण कलेक्टर ऑफिसला असणार आहे. कारण कलेक्टर ऑफिसकडून आम्हालाही न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसकडे न्याय मिळवण्यासाठी मार्गदर्शन आम्हाला मिळवण्यासाठी आम्ही घेणार आहोत. ओके, आता तुम्ही म्हणालात की जरी उपोषण आम्ही मागे घेतलं असेल तरी स्टॉल लावणार, नेमकी त्याबद्दल काय सांगा? त्याबद्दल काय सांगा? स्टॉल तुम्ही लावणारच असं म्हटलं. हां, त्या आम्ही जरी उपोषण सोडलं तरी पण आम्ही स्टॉल आम्हाला न्याय भेटेपर्यंत आम्ही स्टॉल लावू. ओके काकी, गेले 6 दिवस तुम्ही उपोषणात, तुमची तब्येत देखील ढासळलेली होती, आत्ता उपोषण सोडताय. एकंदरीत प्रशासनाने, तहसीलदाराने काय आश्वासन दिलंय आणि या आश्वासनानंतर तुमची भूमिका काय असणार आहे? तहसीलदाराने आश्वासन दिले आहे, त्याच्यामुळे आम्ही हे आमचे उपोषण स्थगित करत आहोत तात्पुरता. नेमकं काय तहसीलदाराने तुम्हाला आश्वासनावर आपल्याला विश्वास ठेवावा लागला म्हणून आम्ही आश्वासन मागत नगरपंचायतीने आमच्यावर चुकीच्या पद्धतीने आम्हाला हटवण्याचा प्रयत्न केला आहे. तरी त्याबाबत न्याय मिळण्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांनी सांगितलेल्या अपेक्षेवर आम्ही विश्वास ठेवून आम्ही आमचं उपोषण मागे घेत आहोत, स्थगित ठेवत आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.